नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनंत पुंदे, डॉक्टर पंजाबराव देशमुख वनस्टे पॉइंट अकॅडमी मध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो। विद्यार्थी मित्रांनो, आजच्या क्लास मध्ये आपण अल्जेब्रिक फॉर्म्युले एक्सपान्शन ऑफ स्क्वेअर हा भाग आपण अभ्यासणार आहोत। यामध्ये बघा, एरिया आहे अल्जेब्रा, स्टँडर्ड आहे 8 आणि सब युनिट आहे एक्सपान्शन ऑफ स्क्वेअर्स आणि आजचा डे आहे 39th and 14th। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला एखाद्या संख्येचा जर स्क्वेअर लिहायचा असेल, व्हॉट इज द स्क्वेअर ऑफ नंबर 9, तर 9 चा स्क्वेअर जर आपल्याला लिहायचा असेल तर काय करणार आहे आपण, 9 × 9 करणार आहे, म्हणजे काय होईल, 9² होते, बरोबर आहे की नाही। 9 × 9 किती होते, 81, म्हणजे 9 स्क्वेअर मिळतो आपल्याला 81। तर या ठिकाणी बघा, नाव लेट अस सी टू फाइंड द स्क्वेअर ऑफ अल्जेब्रिक एक्सपान्शन। जसं आता आपण ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर, म्हणजे काय करणार आहे आपण, ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअरचा जर घ्यायचं असेल तर काय करू आपण, ए प्लस बी मल्टीप्लाइड बाय ए प्लस बी, दोन वेळा मल्टिप्लिकेशन करणार आहे। हे झालं अल्जेब्रिक एक्सप्रेशन्स। तर या ठिकाणी बघा मित्रांनो, अल्जेब्रिक एक्सप्रेशनचे जे आपल्याला एक्सपान्शन करायचं आहे, ते या ठिकाणी काही त्यांनी एक स्क्वेअरच्या साह्याने पण हे सॉल्व्ह केलेलं आहे, याला ज्योमेट्रिकल व्ह्यू असं म्हणतात। तर या ठिकाणी आपण थोडं याला झूम करू म्हणजे आपल्या लक्षात येईल। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा, ही बाजू आहे ए आणि ही बाजू आहे बी। तर या ठिकाणी थोडंसं लक्ष द्या, ही बाजू ए आहे, ही येलो स्ट्रिपने दर्शवलेली आहे, ही बाजू ए आहे आणि या ठिकाणी ही बाजू बी दिलेली आहे, म्हणजे या ठिकाणी ही पण बाजू ए आहे आणि ही बाजू बी आहे। या ठिकाणी बघा, म्हणजे या ठिकाणी आपल्याला हा स्क्वेअर तयार झालेला आहे ए प्लस बीचा, हा ए प्लस बी आणि ए प्लस बीचा स्क्वेअर झालेला आहे आणि या ठिकाणी पण हा पण एक स्क्वेअर आहे, याची साईड ए आहे, म्हणजे याचा झाला ए स्क्वेअर आणि हा रेक्टॅंगल असल्यामुळे याचा एरिया झाला ए प्लस बी, हा पण रेक्टॅंगल आहे, याचा एरिया ए प्लस बी, हा स्क्वेअर आहे आणि याची साईड बी आहे म्हणून याचा बी स्क्वेअर। यांची जर आपण ॲडिशन्स केली तर आपल्याला काय मिळणार आहे, बघा ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर, त्यांनी कलर चेंज करून घेऊ आपण म्हणजे आपल्याला लक्षात येऊन जाईल। तर बघा मित्रांनो, ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू म्हणता येईल आपल्याला, बघा ए स्क्वेअर या ठिकाणी प्लस, बघा ए बी प्लस ए बी म्हणजे काय झालं, ट्वाईस ए बी आणि प्लस बी स्क्वेअर। तर अशा पद्धतीनं आपल्याला ही अल्जेब्रिक एक्सप्रेशन आहे, तर अल्जेब्रिक एक्सप्रेशन आपल्याला ही सॉल्व्ह करता येतो। तर हे झालं ज्योमेट्रिकल व्ह्यू आणि मल्टिप्लिकेशनच्या साह्याने सुद्धा आपल्याला हे काढता येतो मित्रांनो। तर बघा या ठिकाणी आपल्याला सोडून दिलेलं आहे, तर या ठिकाणी लक्ष द्या मित्रांनो, बघा ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू ए स्क्वेअर प्लस ट्वाईस ए बी प्लस बी स्क्वेअर, या पद्धतीने आपल्याला सॉल्व्ह करता येतो। सिमिलरली बघा, ए मायनस बी, तर या ठिकाणी ए मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअर म्हणजे काय म्हणता येईल, ए मायनस बी मल्टिप्लाइड बाय ए मायनस बी आणि हे सुद्धा ज्योमेट्रिकल व्ह्यूच्या साह्याने आपल्याला काढता येते। तर याचा फॉर्म्युला मिळेल आपल्याला, ए मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू ए स्क्वेअर मायनस ट्वाईस ए बी प्लस बी स्क्वेअर। आणि विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ए प्लस बी आणि ए मायनस बी म्हणजे दोन ज्या नंबर्स आहेत, या ठिकाणी ए प्लस बी आणि त्यांचं सबट्रॅक्शन आणि ॲडिशन यांचं जर मल्टिप्लिकेशन केलं तर आपल्याला मिळेल फर्स्ट टर्म स्क्वेअर मल्टिप्लाइड मायनस सेकंड टर्म स्क्वेअर। तर या ठिकाणी मित्रांनो, काही फॉर्म्युलेज आपल्याला दिलेले आहेत, ते फॉर्म्युले बघा, फॉर्म्युले आपल्याला लॉंग टर्म लक्षात ठेवायचे आहे। तर हेच फॉर्म्युले, या पद्धतीचे फॉर्म्युले आहेत। बघा पहिला फॉर्म्युला आहे, ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू ए ए स्क्वेअर प्लस ट्वाईस ए बी प्लस बी स्क्वेअर। सेकंड फॉर्म्युला बघा मित्रांनो, ए मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू ए स्क्वेअर मायनस ट्वाईस ए बी प्लस बी स्क्वेअर। आणि थर्ड फॉर्म्युला लक्षात घ्या, ए प्लस बी मल्टिप्लाइड बाय ए मायनस बी इज इक्वल टू ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर। या फॉर्म्युल्याला आपण थोडं उलट जर लिहून घेतलं आपण, तर बघा या ठिकाणी आपण जर असं लिहिलं ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर, याला कसं लिहिते मित्रांनो, बघा दोघांची ॲडिशन्स करायचे ए प्लस बी आणि या ठिकाणी काय करायची ॲडिशन आणि दोघांची काय करायची ए मायनस बी सबट्रॅक्शन्स करायची। तर या दोन्ही फॉर्म्युल्यांचा, तिन्ही फॉर्म्युल्यांचा आपल्याला उपयोगच आहे। नंतर पुढे बघूया आपण, तर यावर आधारित काही एक्झाम्पल आहे, आता हे एक्झाम्पल आन्सर कसे काढले आहे आपण हे थोडंसं बघून घेणार आहे। विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा, फर्स्ट टर्म आपल्याला दिलेली आहे या ठिकाणी एक्स प्लस ट्वाईस वाय ब्रॅकेट स्क्वेअर, म्हणजे या ठिकाणी पहिला फॉर्म्युला वापरलेला आहे ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर, म्हणजे या ठिकाणी एक्स स्क्वेअर प्लस टू इंटू एक्स इंटू टू वाय आणि प्लस टू वाय स्क्वेअर, म्हणजे या ठिकाणी याला जर सोडून घेतलं तर आपल्याला मिळेल एक्स स्क्वेअर प्लस फोर एक्स वाय प्लस फोर वाय स्क्वेअर।
विद्यार्थी सेकंड बघा एक्स मायनस टू वाय स्क्वेअर याला काय सांगितलंय सेकंड फॉर्म्युलाचा यूज केला ए मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअर बघा मायनस आहे म्हणून इथे किती येईल एक्स स्क्वेअर मायनस टू एक्स इंटू टू वाय येईल लक्षात घ्यायचं इथं प्लस आहे म्हणून प्लस आला आणि या ठिकाणी मायनस आहे तर मायनस येईल आणि प्लस सेकंड टर्म म्हणजे टू वाय स्क्वेअर म्हणजे काय येईल एक्स स्क्वेअर मायनस फोर एक्स वाय प्लस टू वाय स्क्वेअर बघा इथं इथं प्लस आहे म्हणून या ठिकाणी प्लस आलेला आहे या ठिकाणी मायनस आहे म्हणून इथे काय येईल मायनस येईल या ठिकाणी बघा फोर एक्स स्क्वेअर मायनस नाईन वाय स्क्वेअर मित्रांनो फोर एक्स स्क्वेअर म्हणजे काय टू एक्स स्क्वेअर आणि नाईन वाय स्क्वेअर म्हणजे काय थ्री वाय स्क्वेअर आणि यांचं सबट्रॅक्शन आहे म्हणजे दोघांची ऍडिशन करायची टू एक्स प्लस थ्री वाय आणि दोघांची काय करायची मल्टिप्ले सबट्रॅक्शन करायची टू एक्स मायनस टू वाय या पद्धतीने सोडवायचं आता जे आपण एक्सपांडेड फॉर्म आहे हे एक्झाम्पल आपण वेगळ्या पेजवर घेऊन सोडून घेऊ मित्रांनो तर या ठिकाणी बघा हे एक्झाम्पल सोडवण्यासाठी आपण काय करणार आहे तर हे आपण वेगळ्या पेजवर घेऊ म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल बघा आपण पहिले एक्झाम्पल या ठिकाणी वन बाय वन एक्झाम्पल करून सॉल्व्ह करू तर या ठिकाणी पहिले एक्झाम्पल घेऊ एक नंबरचं तर बघा आपल्याला दिलेलं आहे टू झेड प्लस फोर वाय ब्रॅकेट स्क्वेअर तर आता या ठिकाणी काय करायचं आहे फर्स्ट टर्म स्क्वेअर करायचं पहिल्या टर्मचा स्क्वेअर करायचा नंतर प्लस इथं प्लस आहे प्लस टू इंटू फर्स्ट टर्म मल्टिप्लाय करायचं मल्टिप्लाईड बाय सेकंड टर्म आणि प्लस थर्ड टर्म आपल्या सेकंड टर्म स्क्वेअर विद्यार्थी मित्रांनो बघा फर्स्ट टर्म इथं किती दिले टू झेड इथं टू इंटू फर्स्ट टर्म करायची टू झेड मल्टिप्लाईड बाय सेकंड टर्म आहे फोर वाय आणि या ठिकाणी सेकंड टर्म आहे फोर वाय स्क्वेअर आता सोडवणं सोपी झालं टू झेड स्क्वेअर म्हणजे किती टू टूचा स्क्वेअर होतो आपल्याला फोर या ठिकाणी घेऊ आपण फोर झेड स्क्वेअर प्लस टू इंटू टू झाले फोर मित्रांनो टू आहे हा टू इंटू टू झाले फोर आणि फोर फोरचा सिक्स्टीन झेड वाय म्हणा किंवा वाय झेड म्हणा कसंही म्हटलं तरी चालेल प्लस फोरचा स्क्वेअर आहे सिक्स्टीन वाय स्क्वेअर हे याचं आन्सर येणार आहे पहिल्या ह्याचं यानंतर आपण सेकंड नंबरचं एक्झाम्पल बघूया यामधलं सेकंड नंबरचं एक्झाम्पल पाहणार आहोत तर आपण हे थोडं नेक्स्ट पेजवर घेऊन आपण सॉल्व्ह करू बघा विद्यार्थी मित्रांनो यातला आपण सेकंड नंबरचं एक्झाम्पल आहे दिलेलं आपल्याला कोणतं फोर पी मायनस फाईव्ह क्यू आणि याचा स्क्वेअर बघा अगोदर सब ॲडिशन होती आता सबट्रॅक्शन म्हणजे पहिल्या टर्मचा स्क्वेअर अधिक आपल्या ते या ठिकाणी बघा सबट्रॅक्शन आहे तर मग काय मायनस येईल म्हणून मायनस येईल दोन्ही ठिकाणी मायनस टू इंटू फर्स्ट टर्म मल्टिप्लाईड बाय सेकंड टर्म प्लस सेकंड टर्म स्क्वेअर तर बघा या ठिकाणी आपल्याला काय करायचं पहिला टर्म आहे कोणता आहे फोर पी म्हणजे या ठिकाणी फोर पी मायनस टू इंटू दुसरं आपल्या पहिलं टर्म घ्यायचं दोघांचा मल्टिप्लाय फोर पी आणि फाईव्ह क्यू आणि सेकंड टर्म आहे फाईव्ह क्यू तर बघा फोर पीचा स्क्वेअर म्हणजे फोरचा स्क्वेअर येतो सिक्स्टीन पी स्क्वेअर मायनस बघा टू इंटू फोर एट एट फाईव्हचा फोर्टी पी क्यू आणि प्लस फाईव्हचा स्क्वेअर ट्वेंटी फाईव्ह क्यू स्क्वेअर तर बघा विद्यार्थी मित्रांनो या पद्धतीने एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आहे यानंतर पुढचं एक्झाम्पल बघूया सिक्स्टीन एल स्क्वेअर म्हणजे सिक्स्टीन एल स्क्वेअर मायनस ट्वेंटी फाईव्ह एम स्क्वेअर बघा सिक्स्टीन म्हणजे किती फोर एल स्क्वेअर येईल फोरचा स्क्वेअर आहे सिक्स्टीन मायनस ट्वेंटी फाईव्ह म्हणजे फाईव्ह एम स्क्वेअर तर बघा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला फॉर्म्युला माहित आहे ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर म्हणजे काय तर काय पहिल्यांदा दोघांची ॲडिशन्स करायची आणि नंतर काय करायची दोघांची सबट्रॅक्शन्स करायची या ठिकाणी पण तसं दोघांची ॲडिशन टू फोर एल प्लस फाईव्ह एम एका ब्रॅकेटमध्ये सेकंड ब्रॅकेटमध्ये फोर एल मायनस फाईव्ह एम हे सेकंड ब्रॅकेटमध्ये अशा पद्धतीने एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आहे तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काही लिंक्स दिलेल्या आहेत गुगल याच्या दीक्षा ॲपच्या काही लिंक्स दिलेल्या आहेत तर ह्यात सुद्धा तुम्ही बघा आणि सोडवण्याचा यावर आधारित काही व्हिडिओज आहेत ते बघा तर या ठिकाणी आपण हा जो एक्झरसाईज आहे आपला तर एक्झरसाईज 49 आणि 40 या दिवसाचा आपण बघितलेला आहे यानंतर आपण पुढील व्हिडिओमध्ये 41 आणि 42 हा बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला काय करा सबस्क्राईब करा चला तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये